गुड मॉर्निंग फ्रेंड्स, 2 मिनिट का ज्ञान या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो। आजचा आपला लेक्चर नंबर 6 आहे। या लेक्चरमध्ये ॲप्रिशिएशन आणि डेप्रिशिएशन ॲडजस्टमेंटला सॉल्व्ह करण्याची टेक्निक मी तुम्हाला शिकवणार आहे। तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका। ॲप्रिशिएशन आणि डेप्रिशिएशन ही ॲडजस्टमेंट जवळपास तुम्हाला 6 चॅप्टरमध्ये विचारले जाते, म्हणून या 2 ॲडजस्टमेंट तुम्हाला जमणं खूप इम्पॉर्टंट आहे। ओके, तर बघा, सगळ्यात अगोदर डेप्रिशिएशन ही जी ॲडजस्टमेंट आहे, डेप्रिशिएशन ॲडजस्टमेंट जर आली ना तर तुम्हाला फक्त नेहमी 2 इफेक्ट करायचे या ॲडजस्टमेंटचे। नेहमी लक्षात ठेवा 2च इफेक्ट होणार आहे। फर्स्ट, ज्या ॲसेटवरती डेप्रिशिएशन आहे त्या ॲसेटमधून लेस करायचं। तुम्हाला ॲडजस्टमेंटमध्ये कधी व्हॅल्यू दिलेली असेल, कधी पर्सेंटेज दिलेले असेल, जे पण काही असेल तुम्हाला ते कॅल्क्युलेट करून पहिला इफेक्ट काय करायचा आहे, त्या ॲसेटमधून लेस। आणि दुसरा इफेक्ट डेबिट साईडला। आता चॅप्टर बदलले तर अकाउंट सुद्धा बदलणार आहे। लाईक तुम्ही फर्स्ट चॅप्टरमध्ये फायनल अकाउंटमध्ये तुम्ही प्रॉफिट अँड लॉस बनवता, त्यानंतर ॲडमिशन, रिटायरमेंट आणि डेथमध्ये रिव्हॅल्युएशन किंवा प्रॉफिट अँड लॉस ॲडजस्टमेंट अकाउंट बनवता, त्यानंतर NPOमध्ये एक्सपेंडिचर अँड इन्कम अकाउंट बनवता, राईट। इन्कम अँड एक्सपेंडिचर एकच आहे। तर ह्या अकाउंटमध्ये तुम्हाला डेबिट साईडला त्याचा सेकंड इफेक्ट करायचा आहे, लक्षात ठेवा। म्हणजे सिम्पली तुम्ही काय करणार, ॲसेटमधून लेस आणि सेकंड इफेक्ट डेबिटला होतो, एवढं लक्षात ठेवा। ही टेक्निक तुम्हाला लक्षात ठेवायची आहे। याच्या बिलकुल अपोजिट असणार आहे ॲप्रिशिएशन। ॲप्रिशिएशनचं काय करणार, तर ॲसेटमध्ये ॲड करणार आणि क्रेडिट साईडला त्याचा सेकंड इफेक्ट करणार। तुम्ही कोणत्याही चॅप्टरमध्ये हे ॲडजस्टमेंट सॉल्व्ह करा, साईड मात्र क्रेडिट राहणार आहे। ॲप्रिशिएशनच्या वेळेस क्रेडिट आणि डेप्रिशिएशनच्या वेळेस डेबिट। ओके, तर सिंपल काय लक्षात ठेवणार बघा, जर एखाद्या ॲसेटवरती डेप्रिशिएशन होतं तर लेस आणि डेबिट साईड, आणि ॲप्रिशिएशन जर होत असेल तर ॲड आणि क्रेडिट साईड। एवढी टेक्निक तुम्ही लक्षात ठेवा, नक्कीच तुम्हाला ही टेक्निक काम येईल। यूज करून तुम्ही ही टेक्निक मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओला शेअर करायला विसरू नका। हॅव अ गुड डे, थँक्यू।